चल आता सगळे चल आता तू आता अभयता सगळ्या अभयता मसल या लेटर देते कब तो स्टेटमेंट द्या आम्ही रस्ते रेल्वे किती पावल्या तर किती होते ना ट्रीटमेंट किती हांगाच घे मरे रिकॉर्ड घे मरे जालें कितें जाय तुका सांगता चाय घ्या आता सांगता चल कित्याक लागून माझं स्टेटमेंट तू कित्याक लागून म्हणटाय तू कोण येता ती या बसा गाडी बसा ती गाडी आता तुमची आम्ही रिक्वेस्ट करू आमको येता रावा अर्देवर आमको येता रावा एक वर आता आमको एमएलए